नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आज आपण शिकणार आहोत इयत्ता सातवीच्या मराठी सुलभ भारती पाठ्यपुस्तकातील कविता सहावी टप टप पडती या कवितेचं आपण गायन करणार आहोत आणि अर्थसुद्धा समजून घेणार आहोत तत्पूर्वी आपण मंगेश पाडगावकर यांचा थोडक्यात परिचय पाहूया धारा नृत्य जिप्सी छोरी मीरा सलाम हे त्यांचे कविता संग्रह प्रसिद्ध आहेत मोकळ्या कुरणावरती असणाऱ्या प्राजक्ताच्या झाडाची पडणारी फुले व त्यांचे सौंदर्य अनुभवणाऱ्या मुलांच्या मनातील आनंद या कवितेतून कवींनी व्यक्त केला आहे टप टप पडती प्राजक्ताची फुले टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची अंगा फुले भिर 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 त्या तालावर गाणे अमुचे जुळे भिरभीर त्या तालावर गाणे अमुचे जुळे कुरनावरती झाडा खाली ऊन सावली विनते जाळी कुरनावरती झाडांखाली ऊन सावली विनते जाळी येतो वारा पहा भरारा गवत खुशीने डुले येतो वारापहा भरा रागवत खुशीने डुले टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले दूर दूर हे सूर वाहती उन्हात पिवळ्या पहा नाहती दूर दूर हे सूर वाहती उन्हात पिवळ्या नाहती हसते धरती फांदीवरती हा झोपाळा झुले हसते धरती फांदीवरती हा झोपाळा झुले टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले गायामुुळुळ वारा गायामु लुक लूक तारा गामु वारा गामु लुक लूक तारा वारा मोर पिसारा या गाण्यातून फुले वारा मोर पिसारा या टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले फुला सारखे सर्व फुला रे सुरात मिसळुनी सूर चला रे सर्व फुला रे सुरात मिसळूनी सूर चला रे गाणे गाती तेच शहाने बाकी सारे खुळे गाणे गाती तेच शहाने बाकी सारे खुळे टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले टपटपडती अंगावरती प्राजक्ताची फुले कवितेचा अर्थ समजून घेऊया अंगणात ही मुलं खेळत आहेत खेळत असताना त्यांच्या अंगावर प्राजक्ताची फुले टपटप पडतात आणि त्या वाऱ्याच्या भिरभिर भिरभीर अशा तालावर गाणे जुळते ह्या मुलांचे गाणे जुळते आहे असे ते म्हणत आहेत खुल्या गवतावर किंवा झाडांखाली जे ऊन सावलीचे सुंदर जाळे विणलेले आहे त्यावर वाहणाऱ्या भराभर वाऱ्यामुळे हे गवत आनंदाने डोलत आहे भिरभिरत्या तालावरील गाण्याचे सूर पिवळ्या धमक उन्हामध्ये नाहात आहेत लांबवर वाहत जात आहेत सगळीकडे धरती सुमधूर हसत आहे आणि फांदींवरती झोका झुलत आहे फांदीवरती हा झोपाळा झुले झोपाळा म्हणजे झोका आमचे गाणे झुळझुळ वाऱ्यासारखे आणि लुकलुकणाऱ्या ताऱ्यांसारखे आहे या गाण्यांमधून कधी पाऊस बरसतो कधी वारा वाहतो व वा कधी सुंदर असा मोर पिसारा आमच्या या गाण्यांमधून फुलतो कवी मंगेश पाडगावकर म्हणतात फुलांसारखे तुम्ही सर्व फुलून या सुरात सूर मिसळून एकत्र चालत राहा जे गाणे गातात तीच मुले शहाणी असतात आणि जी मुले गाणे गात नाही ती खुळी असतात खुळी म्हणजे वेडी असतात अशा प्रकारे सुंदर अशी कविता आहे टपटप पडती धन्यवाद